आज 30 ऑगस्ट 2021, पिता पुत्र पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन। आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, परमेश्वराची प्रीती व पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हा बरोबर असो आणि तुम्हा बरोबर सुद्धा। हे स्वर्गीय पित्या, आजचा हा दिवस तुझ्या दिव्य व प्रेमळ उपस्थितीत सुरू करीत असताना मी तुझ्याकडे सामर्थ्य मागत आहे। जेव्हा अडीअडचणी वाढत जातात व मला सर्व काही सोडून द्यावेसे वाटते, तेव्हा तू माझे सामर्थ्य बन। जेव्हा लोक माझा स्वीकार करीत नाहीत आणि त्यांचा तिरस्कार करण्याचा मोह मला होतो, तेव्हा तू माझे हृदय प्रेमाने भरून टाक। जेव्हा जीवना सर्वत्र अंधार पसरतो आणि मी मार्गभ्रष्ट होण्याचा धोका संभवतो, तेव्हा माझ्या डोळ्यांना तुझा प्रकाश दे। जेव्हा माझ्यावर पुष्कळ दबाव येतो आणि जे योग्य ते करणे खूप अवघड बनते, तेव्हा तू माझ्यामध्ये धैर्य व आत्मविश्वास उत्पन्न कर। हे प्रभू, माझे हृदय केवळ तुझ्यासाठीच तू निर्माण केले आहेस आणि ते तुझ्यामध्ये विसावा पावल्याशिवाय कधीही शांत होणार नाही, म्हणून तू स्वतःच आता माझ्या हृदयात वसती कर। ही प्रार्थना मी आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो, आमेन। पोप महाशयांच्या हेतूसाठी, कोरोनाचा कहर दूर होण्यासाठी, आपल्या सर्वांना चांगलं आरोग्य लाभावं म्हणून, चांगल्या हवामानासाठी व जागतिक शांततेसाठी आपण प्रार्थना करूया। आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जाओ, तुझे राज्य येऊ, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे होवो। आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराध करणारा क्षमा करतो, तसे तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव। नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू। हे पवित्र मरिये, देवाचे माते, आमा बाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळीस विनंती कर, आमेन। प्रभू तुम्हा बरोबर असो। सर्व समर्थ परमेश्वर, पिता पुत्र पवित्र आत्मा यांचा आशीर्वाद तुम्हावर येवो, आमेन। हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हासाठी विनंती कर। हे संत योसेफा, आमच्या रक्षका, आम्हासाठी विनंती कर। देवाच्या सर्व पवित्र दूतांनो, आम्हासाठी विनंती करा। देवाच्या सर्व पवित्र संतांनो, आम्हासाठी विनंती करा। देवाच्या सर्व पवित्र जनांनो, आम्हासाठी विनंती करा। परम दया।